नमस्कार, मी गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे पिकलेल्या फणसाच्या गऱ्यापासून तयार होणारा पारंपरिक पदार्थ फणसाचे सांदण। अतिशय टेस्टी आणि कमी साहित्यात झटपट होणारा पदार्थ आहे आणि अगदी परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला दाखवणार आहे, ज्यामुळे फणसाचं सांदण किंवा आपण याला फणसाची इडली म्हणू शकतो, अतिशय सॉफ्ट आणि छान टेस्टी अशी होते। तर आता आपण लगेचच बघूया फणसाचं सांदण कसं करायचं। रवा घेतलेला आहे 1 वाटी, त्याच्यामध्ये 1 वाटी दूध घातलं होतं आणि रवा आपण भिजत ठेवलेला होता साधारण 10 मिनिटं। इथं मी नारळाचं दूध, घट्ट दूध घेतलेलं आहे। साधारण 7 ते 8 गरे मी इथं मिक्सरला पेस्ट करून घेतलेले आहेत। गूळ घेतलेला आहे, वेलची पूड आणि इनोचं आपल्याला 1 पाकिट लागणार आहे। तर आता आपण लगेच कृती बघूया। रवा छान फुगलेला आहे, आपण थोडा मिक्स करून घेऊया। याच्यामध्ये आपण गूळ घालून घेणार आहोत। गुळाचे प्रमाण तुम्हाला जर कमी वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडा गूळ वाढवू शकता। हा गूळ आपल्याला आता बारीक करून घ्यायला हवा, तर मी आता हातानेच हा बारीक करून घेते। गूळ छान बारीक झालेला आहे। याच्यामध्ये आता आपण हा फणसाचं गऱ्याची पेस्ट घालून घेऊया। मिक्स करून घेऊया। हे सगळं मिक्स करत असताना मी दुसरीकडे पाणी तापत ठेवलेलं आहे, ज्याच्यावरती आपल्याला ही फणसाची सांदण करून घ्यायची आहेत। वेलची पूड टाकून घेऊया। ही मी इडली पात्रातच करून घेणार आहे। नारळाचं दूध घालून घेणार आहोत, पण आपल्याला नारळाचं दूध खूप कमी लागणार आहे। साधारण मी पाव वाटी नारळाचं दूध घेतलेलं आहे। तुम्ही हे ताटातही करू शकता। त्याच्यामध्ये मी खायचा पिवळा रंग घातलेला आहे। ताटाला तूप लावूनही तुम्ही हे सांदण करू शकता, पण मी हे इडली पात्रात करणार आहे। मिश्रण आपलं तयार झालेलं आहे। याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत इनो। इनोचं 1 पाकिट फोडून घेऊया। याच्यावरती मी लगेच पाणी घालणार आहे थोडंसं। ते ॲक्टिवेट झाल्यानंतर लगेचच याच्यामध्ये मिक्स आपण करून घेणार आहोत। सांदणचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे। इडलीच्या ताटलीला आपण इथं तुपाचं बोट लावून घेणार आहोत, ज्यामुळे इडली सांदण पटकन निघू शकेल। आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण याच्यामध्ये मिश्रण घालून घेऊया। आणि साधारण 15 मिनिटं आपण या इडल्या किंवा सांदण वाफवून घेणार आहोत। ही आपली सांदणं तयार झाली। 15 मिनिटं झालेली आहेत आणि फणसाची सांदण तयार आहेत। तुम्ही बघू शकता, अतिशय छान सॉफ्ट अशी सांदण तयार झालेली आहेत। ही आपण सर्व करणार आहोत नारळाच्या दुधाबरोबर। मगाशी जे आपलं नारळाचं दूध उरलेलं आहे त्याच्यामध्ये मी गूळ घालून घेणार आहे आणि हे नारळाचं दूध आपण याच्याबरोबर सर्व करणार आहोत। तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा। बघू शकता, खूप छान सॉफ्ट अशी सांदणं तयार झालेली आहेत। खूप टेस्टी सांदणं आहेत ही। चला तर मंडळी, भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताच स्पेशल रेसिपीजमध्ये। धन्यवाद।